हेल्थ मंत्रा जी सुवर्ण चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे। प्रथमतः दसऱ्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा। हा दसरा सण तुम्हाला व तुमच्या परिवाराला सुख समृद्धीचा आणि आरोग्यपूर्ण जावो। आज मी बनवत आहे रव्याची खीर। दसऱ्यासाठी मी स्पेशली रव्याची खीर बनवत आहे। तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका। चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा। सबस्क्राईब केल्यानंतर बाजूला जे बेल आयकॉन आहे त्याला पण क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या ज्या पण नवीन रेसिपी मी अपलोड करते तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझी रेसिपी सहजच बघू शकाल। आणि व्हिडिओला आणि तुम्हाला जर माझी रेसिपी समजायला काही प्रॉब्लेम असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी डिटेल्स दिलेले आहे, तिथे तुम्ही चेक करू शकता। माझी रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका। चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद। परत भेटूयास नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय।